संभाजी राजेंनी अल्टिमेटम दिलाय, 6 तारखेपर्यंत जर कुठला निर्णय झाला नाही किंवा कुठलं सोल्युशन निघालं नाही तर रायगड पासून आम्ही आंदोलनाला सुरुवात करू. 6 तारखेला अवकाश आहे ना, आज तारीख किती आहे, 28, 29, 30, 31, 9 दिवस आहे. 9 दिवसात खूप काही होऊ शकतं. 9 दिवसामध्ये चर्चा होईल, काही मार्ग निघेल, चांगला मार्ग काढायचा प्रयत्न सगळेचजणं मिळून करतील. अशी वेळ कुणावरही येऊन दिली जाणार नाही असा प्रयत्न राहील. पण काही काहींना, काहींना संभाजीराजेंना नाही, काहींना त्याच्यातनं राजकारण करून काही स्वतःचं हितच साधायचं असेल तर त्याच्यामध्ये काही पक्षांनी जाहीर केलं आहे, कुणी आंदोलन केलं की आमचा पाठिंबा आहे. अरे कशाकरता आंदोलन, काय त्याची जरा माहिती बिहिती काही काहीचं जरा न बोलले. कुणी ठीक आहे, आता किती मग सगळा समाज, आता अजित पवार, राजेश टोपे सहित आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, कारण आम्ही पण मराठा समाजामध्ये मोडतो. ऐकावं लागेल दादांचं. बहुतेकांचा आग्रह आहे की बाबा आम्ही कमीत कमी लोक मिळून ते पालखी त्या ठिकाणी काढतो आणि त्याला मान्यता द्या. परंतु शेवटी त्यांनी सांगितलं की बाबा ह्या सगळ्या गोष्टी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आणि मंत्रिमंडळाच्या कानावर घाला आणि काय तो आम्हाला लवकर निरोप असेल तो द्या. तर पुढची कॅबिनेट मंगळवारी बुधवारी असेल तर त्यावेळेस आजच्या बैठकीमध्ये काय काय झालं ते संपूर्ण इतिवृत्त दिलीपरावांना माहिती आहे, त्यामुळे दिलीपराव मांडतील. मी मध्ये मीटिंगमध्ये आल्यावर मला जेवढं कानावर आलं ते मी सांगेन, बाळासाहेब सांगतील आणि त्यांच्या भावना काय आहेत ते सगळ्या मंत्रिमंडळाच्या लक्षामध्ये आणून देऊन करोनाचं असणारं जे काही संकट आहे ते लक्षामध्ये घेऊन आजही महाराष्ट्रामध्ये साधारण 18 जिल्हे असे आहेत की महाराष्ट्राचं ॲव्हरेज जी पॉझिटिव्हची संख्या आहे त्याच्यापेक्षा त्या 18 जिल्ह्यामध्ये संख्या जास्त आहे आणि त्याच्यात सर्वात जास्त संख्या ही सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आणि फलटणला पण ती संख्या पाहायला मिळते. पालखी निघताना त्यांचं म्हणणं इतर लोक येणार नाहीत, गर्दी होणार नाही, आम्ही व्यवस्थितपणे त्या सगळ्या गोष्टी करू. त्यांचे म्हणजे वारकरी संप्रदाय जे सांगतो ते करतो हा आजपर्यंत गेल्या कित्येक वर्षाचा अनुभव आहे. परंतु वारीमध्ये अनेक बाकीचे पण घटक सहभागी होत असतात हा पण अनुभव सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे आज त्याच्याबद्दलचा निर्णय झालेला नाही आहे, तो निर्णय पुढच्या आठवड्यामध्ये कॅबिनेटमध्ये चर्चा करून इतर पण मान्यवरांचं काय म्हणणं आहे आणि त्या सगळ्यांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख या नात्याने त्याबद्दलचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ऍप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HWNews ऍप सर्च करा, डाउनलोड करा, आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HWNews वर.